वेलकम टू रहस्यमय कोकण। आता आम्ही जात आहोत खडवनात। खडवनात ही एक जागा आहे, तकडे म्हणतात की ते भुयारा, खायचा भुयारा काय माहिती नाही, आम्ही तिकडे जाणार आहोत। आम्ही तिघ जण आहोत, शोधूक जातो, गौरव आणि इक्षा साठम। तर बघू येतो नक्की हा काय कसला बोगदो बिया काय आहे। सेफ्टीसाठी फक्त सेफ्टीसाठी आम्ही दांडो घेतलं। असे माझं म्हणणं आहे की ह्याने सगळं काय वाघ वगैरे काय असतील का वारडे हे घाबरतील असं माझं म्हणणं आहे। आता बघूया पुढे काय होतं। हा आहे रस्ता खोपीकडे जाण्याचा। आता फायनली आम्ही पोचलो आहोत त्या टॉपवर, जिकडे जे आम्हाला भेटणार आहे आणि जे आम्हाला घेऊन जाणार आहे पुढे। फायनली आम्ही त्यांच्यावर जातो। काय जायचं मला माहिती नाही, मी चाललो अरे खाली अजून खोलाकडे आणि यो असा माळ। ही वाट असा, या वाटेन खाली तकडे ते रस्ते कापत जातात। तर मी व्हिडिओ जरा बंद करतोय कारण हा रस्ता खूप कठीण आहे जायला। तर पुढे जातो आहे नंतर शूट करतो आम्ही। फायनली पोचलो आहे। काय आहे असा पूर्ण आतमध्ये गेला म्हणून बारीक बारीक भुयारच त्यांचं म्हणणं आहे, डुकरा बिकरा असतात। गेलं जाणं धरलंय नाही, काढू शकत नाही। असं पूर्ण आतमध्ये गेलेला स्लीपरला ग्रिप नसल्यामुळे ते इथे वरती चढू शकत नाही आहेत। हा आमचा कर्तव्य भाऊ आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे डोकरासारखं अटकणार आतमध्ये। आणि हे बघा यांनी आम्हाला रस्ता दाखवलेला आहे। ही होती ती गुफा जिकडे आम्ही इल्लेलो। अशी जंगलामध्ये कुठेही दिसून पण येणार नाही। महादेव गाडी यांच्यामुळे पर्यटनीचा बिल बघू भेटला। जशी इल्लो त्याकडून परत जातो आम्ही। पर्यटनीचा आंबो म्हणतात आणि आता जर बघितलं ना तर पर्यटनीचा बीळ। तर आता आम्ही इल्लो त्या वाटेने परत जातो। तर फायनली आम्ही आमच्या वाटेर इल्लो, जी वाट पकडून आमका सरळ घराक जातलो आम्ही। तर पाऊस आला आहे आणि आम्ही पोचलो आहे स्मशानभूमीच्या इथे। स्मशानभूमी आहे तिकडे आणि हा काय तेवढं ऑसम नाही आहे जेवढं ह्यांका वाटतं आहे। कुर्ले पकडू घेतात ते चल तरी बघू। वाया बकराचा नाही, शिरा पडली आहे ह्यांच्यावर। म्हणजे आता नवीन जागेवरनं शोधून जातात, व्हायातनं जातात। म्हणजे काय मनात येईल ह्यांका व्हायातनं जायचं, चड्डी पकडू की गाठी असं झालं। आणि आमचे मुंबईचे मानकरी एवढ्या ढोपरवर पाण्यात ह्यांची हालत बघा। गौरव हात दे, हात दे, हात हात। तर फायनली आम्ही वायातनं जातो। असे बसे आम्ही रस्ते क्रॉस केलं वायातना। लवकर लवकर या, काठी पकड। ज्या गोष्टीची भीती होती ते तर नाही घडलं, पण आमचा चप्पल तुटला। मला वाटलं चप्पल नाही घसरणार मी, पण चप्पल तुटलं आहे। आम्ही त्या जागेवर पोचलो आहे जिथे आमच्या घरचे गणपती विसर्जन करतात। तर हीच ती जागा। वाट पण कशी तरी असा काटेरी विटेरी काय ना काय। आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे चप्पल एका पायात आहे एका पायात नाही आहे आणि चप्पल ही तुटली आहे। वाट नाही भेटत हा। परत विचारलो कारण ह्या जंगल पूर्ण भरला आता, कारण वाट भेटत नाही। जुनी वाट बंद झाली कारण त्याचा वापर होत नाही, कारण वर्षातून एकदाच वापर होता गणपती विसर्जनला। तर आता परत आम्ही काय करतो, परड्यातनं उडी मारून खय जातो। वाट हरवलं आम्ही, खय जातो कायच माहिती नाही। आता परत सगळे उडी मारून परत जातो। व्हाळ पकडून चला जातलो। ही बघ वरची वाट। फायनली पोचलो आम्ही रस्त्याला। एवढे परिश्रम
आणि थोड्यासाठी असं वाटलंच होतं की आम्ही रस्ता हरवलो. ह्योच तो रस्तो, ह्योच जास्त डांबरीकरण. ह्योच तो रस्तो ज्याची आम्ही वाट बघवतो रानानं चलताना की कधी भेटतो आमका तो वाट. आणि आता भेटली आणि जीवात जीव इलो. आणि आता मी चलतो घराक जातलो. तो बारको दांडो आणि ही माझ्याकडची काठी, ह्याच्या साह्याने आम्ही ती गुफा, व्हाळ, जंगल असं क्रॉस करून फायनली घरी पोचतो. हा अनुभव आमच्याकडे खूप चांगला होता, न विसरणारा. तर होप सो परत काहीतरी आपण असाच एक नवीन व्हिडिओ, नवीन प्रवासाला निघू आणि तो प्रवास आम्ही तुमच्याशी शेअर करू. लाल बटन असा ना त्याच्यात चप्पल फेकून मारा नाही तर मासे मारा, आमका माहिती नाही. तर आपण दाबा खाया आणि माझं तुम्ही दिसा त्या घंटा असा ती त्या घंटा वाजवा आणि गारा घाला तर आमका माहिती नाही. पण ती वाजा खोय ती वाजवलास की आमच्या घराला तुमच्यापर्यंत पोचतला दर नवीन व्हिडिओचा. चला ओव्हर अँड आउट.